नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे आष्टीचे शेतकरी आले होते. त्यांनी टॉपच्या 3 गाई खरेदी केलेल्या आहे आपल्याकडून. तर आपण त्यांना विचारू व्यवहार कसा झाला. भाऊ सांगा, व्यवहार एकदम भारी झाला आणि गाया पण मस्त क्वालिटीच्या दिल्या आम्हाला. तुमच्या दारामध्ये गाय आमच्या भेटल्या दारामध्ये दिल्या, काय अडचण नाही येऊन दिल्या आम्हाला. साधारणतः किती प्लस गाई चालतील? 20 प्लस चालेल. 20 प्लस. असं तुम्हाला फेक जो काही सांगितलं नाही नाही. नाही, अजिबात नाही. बाद त्याला बांधून ही येतं. गाय घेतली इकडे जाऊ भाऊ. ही गाय घेतली 89 ला हो. आणि 51 ला जोडा घेतला. बरोबर आहे ना? जोडा. झालेल्या व्यवहारामध्ये समाधानी आहे ना काका? हा? आहे ताई, येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगशाल? नाही नाही, तुमचा नंबर देऊ ना आम्ही कॉन्टॅक्ट आता 100%. भाऊकडे घे. येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगशाल? नंबर देऊ आम्ही, कॉन्टॅक्ट नंबर आमच्या काही इकडला असं धोकाधडीचं शेतकऱ्यांना. काम नाही ना? नाही नाही, अजिबात नाही. येणारे शेतकरी काय घेऊ 100%. भाऊ दावा. धोका नाही काही ओके. काका तुम्ही